आज आम्ही माणगावच्या दत्त मंदिरात जातोय। आज गुरुवार आहे आणि आश्वी आणि आली आहे, त्यामुळे त्यांना घेऊन आम्ही माणगावच्या दत्त मंदिरमध्ये जातोय। चला आमच्याबरोबर तुम्ही आता। नमस्कार मंडळी, मी योगेश परब पुन्हा एकदा स्वागत करतो नवीन व्हिडिओमध्ये। आणि आजचा व्हिडिओ हा थोडासा वेगळा आहे। यामध्ये तुम्हाला आम्ही कोणती रेसिपी दाखवणार नाही आहोत, तर आम्ही सहपरिवार गेलो होतो माणगाव येथल्या दत्त मंदिरामध्ये आणि तिथून मग सावंतवाडी येथे नवीनच ओपन झालेला आहे केसरी ॲक्वेरियम तिथे। तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन्ही ठिकाणं बघायला मिळणार आहेत। तर चला आपण प्रवासाला सुरुवात करूया। माणगावचं प्रसिद्ध असं दत्त मंदिर कणकवलीपासून 48 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि तिथे आपल्याला पोहोचायला साधारण 1 ते सव्वा तास लागतो। इथे पोचल्यावर आम्ही पहिल्यांदा याक्षिणी देवीचं दर्शन घेतलं। याक्षिणी देवीचं दर्शन घेतल्यानंतर मग आम्ही निघालो माणगावच्या दत्त मंदिरामध्ये दत्ताचं दर्शन घेण्यासाठी। आम्ही जेव्हा श्री दत्तगुरूंच्या देवळामध्ये पोचलो तेव्हा नुकतीच आरती संपन्न झाली होती, त्यामुळे आम्हाला अगदी व्यवस्थित आणि मनभरून दर्शन घेता आलं। आणि इथला आजूबाजूचा परिसर अतिशय शांत आणि खूप छान आहे। इथे खूप प्रसन्न असं वाटतं। कूपन घेतले आणि आता आम्ही लाईनमध्ये आहोत आणि मग आम्ही जेवणार आहोत। श्री दत्तांचं दर्शन घेऊन झाल्यानंतर इथे जो महाप्रसाद मिळतो त्याचा आम्ही लाभ घेतला। हॅलो फ्रेंड्स, आम्ही आलो आहोत आता KRS नोबल ॲक्वेरियममध्ये। मी खूप एक्साइटेड आहे आज जायला। माणगावच्या दत्ताचं दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो सावंतवाडीमध्ये नवीनच ओपन झालेल्या KSR ॲक्वेरियममध्ये। आणि याचा जो पत्ता आहे तो तुम्हाला गुगल मॅपवर जेव्हा तुम्ही सर्च कराल तेव्हा तुम्हाला नक्कीच मिळून जाईल। आणि इथे येणारा रस्ता खूप छान आहे, व्यवस्थित आहे, त्यामुळे तुम्ही इथे नक्कीच एकदा भेट द्या। इथलं जे ॲक्वेरियम आहे त्याची एंट्री फी आहे 100 रुपये आणि लहान मुलांसाठी 50 रुपये। तर लहान मुलांसाठी अतिशय उत्तम असा हा पर्याय आहे। आता मे महिन्याच्या सुट्ट्या येत आहेत तेव्हा लहान मुलांना तुम्ही नक्की इथे घेऊन जा, त्यांना खूप आवडेल। आणि शक्यतो गेला तर दुपारनंतर म्हणजे संध्याकाळच्या वेळेस इथे जा, कारण तुम्हाला उन्हाचा तडाखा थोडा कमी जाणवेल। फक्त इतकीच होती ही आंध्र प्रदेशवर। गोल्डन फिजेट आहेत। होय, इथे तुम्हाला विविध पक्ष्यांच्या, प्राण्यांच्या आणि माशांच्या प्रजाती नक्की बघायला मिळतील, ज्या तुम्ही आजपर्यंत फक्त TV मध्ये बघितला असाल। तर त्यासाठी तुम्ही नक्की या। अतिशय छान मेंटेन केलेलं हे गार्डन आहे, तेव्हा लहान मुलांसाठी खूप छान असा पर्याय आहे। त्यांचा खूप छान असा विरंगुळा या ठिकाणी होईल, तेव्हा नक्की एकदा व्हिजिट द्या।
हे तरी केवढा मोठा आहे तो. आणि हा बघ ही शेपटी पाहिजे बघ. तर मंडळी, हा होता एक छोटासा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही कधी सावंतवाडीत गेलात तर या KSR ॲक्वेरियमला नक्की भेट द्या आणि तुमचा एक्सपिरियन्स कसा होता ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.